6 वाजता चालू आहे खेळ. काय झोप आहे तर काय. काय बाबड्या खडाखड खडाखड आवाज लावलाय पाटच. काय रे बाबा. बाबड्या काय रे बाबा. काय करतोय. काय भाभी. अरे काय कुठाने करते अजून काय. एक बाहेर. तरी म्हणलं हे बाबड्या काय करतोय तिकडे कुटरोट झालंय. काय करीन ही पोरगी काय सांगताच येत नाही. ते बसायची जागा आहे का. कपडे बिपडे धुवायला काढलेत त्याच्या वरती ठेवलेलं असतं काही नाही काही. हिला कसं काय माहीत झालं काय माहित. चल ये बाहेर. चल चल बाहेर हो. बाबड्या तिला बाहेर काढ. चल उठ निघ बाहेर. कुठं नाही करते काय पण. रात्री चालू असतात विषय.